आज आपण भरपूर दिवस टिकणारे बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळणारे मऊ रव्याचे लाडू बनवणार आहोत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी मी तूप घेतलेला आहे आणि ह्या 4-5 वेलच्या मी अशा काढून घेतलेल्या आहेत। लाडू बनवताना सर्व जिन्नस एकच वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्यायचे आहे, म्हणजे आपले प्रमाण अचूक होईल। मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला साखर बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे त्याची पिठी साखर करून घ्यायची आहे। आपल्याला साखर टाकायची आहे आणि साखरेमध्ये वेलची टाकायची आहे, म्हणजे तीही बारीक होईल साखरेबरोबर। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची आहे आणि 1 वाटी घेतलेला रवा टाकायचा आहे। अगोदर रवा तूप न टाकताच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये जो काही ओलावा असेल तो कमी होईल। गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे। लो गॅसवरतीच आपल्याला शेवटपर्यंत रवा छान भाजून घ्यायचा आहे। सुरुवातीला तूप न टाकता 2-3 मिनिटांसाठी आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा। महत्त्वाची टिप म्हणजे लाडू बनवताना रवा हा बारीकच घ्यायचा आहे, म्हणजे लाडू खाताना कचकच लागणार नाही आणि हा रवा पटकन भाजला जातो। 2-3 मिनिटांसाठी रवा छान भाजून घेतलेला आहे आपण। आता त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे। सुरुवातीला मी 2-2.5 चमचे तूप टाकत आहे, लागेल तसं घ्यायचं आहे। आता हे छान वर खाली करत छान भाजून घ्यायचं आहे। लो फ्लेमवरती आपल्याला सतत ढवळत हा रवा छान आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। रवा जेवढा छान खमंग भाजला जाईल तेवढे आपले लाडू छान चविष्ट होतात। आणखीन 1 चमचा मी तूप टाकत आहे। हा रवा भाजताना शक्यतो जाड तळाचीच कढई घ्यायची आहे। रवा हा नाजूक असतो, बारीक साईजचा असतो, त्यामुळे जाड तळाचीच कढई घ्यायची आहे, नाहीतर रवा खाली लागू शकतो। हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे, खूप लाल करायचा नाहीये। तुम्ही पाहू शकता रवा छान फुललेलाही आहे आणि छान भाजलेला आहे आणि त्याचा रंगही हलकासा सोनेरी आलेला आहे। आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे। साधारण 20 ते 25 मिनिटांसाठी मी हा रवा बारीक आचेवरती भाजून घेतलेला आहे। खाली मी गॅस बंद केलेला आहे। गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला काही मिनिटांसाठी असं हलवून घ्यायचं आहे, कारण आपली कढई गरम आहे, त्यामुळे आपला रवा खाली तळाला लागू शकतो। रवा गरम असतानाच आपल्याला पिठी साखर टाकायची आहे। मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। एक वाटी रव्यासाठी मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे। साखर टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात चालू करायची नाहीये। बंद गॅसमध्येच टाकलेली साखर छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। 10-15 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे। 15 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण खोलूया। पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया। मिश्रण हलकसं गरम असतानाच आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे। आता तूप टाकल्यानंतर हे आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। असं तूप टाकल्यामुळे आपल्या लाडूला बाइंडिंग छान येते। ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर बारीक केलेली आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे तयार मिश्रण टाकायचं आहे। आता हे सर्व जिन्नस छान मिक्स होण्यासाठी आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता आपण ज्या कढईमध्ये रवा भाजून घेतलेला आहे त्याच कढईमध्ये हे मिश्रण टाकत आहे मी। हाताला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे आणि लहान मोठे जसे हवे आहेत तसे त्या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत। लाडू छान बांधला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय किती सुंदर झालेला आहे आपला लाडू। परतून एक मी त्याला बदामाचा काप लावत आहे असा।
हातामध्ये असं लाडू गोळवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने छान गुळगुळीतपणा येतो त्याला. आणि एक असं बदामाचा काप लावायचा आहे. पुन्हा एकदा असं गोळवून घ्यायचं आहे आपल्याला. आपला लाडू छान तयार झालेला आहे. लहान मोठे जसे हवे आहेत तसे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला लाडू तोडूनही दाखवणार आहे. किती छान झालेला आहे तुम्ही पाहू शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.